नमस्कार सर्वांना, हाऊसवाईफ मराठी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे। मी आज बनवणार आहे तांदळाचे डोसे। चला तर बनवूया। तांदळाचे डोसे बनवण्यासाठी लागणारे साहित्य, मी 2-3 ग्लास तांदूळ घेतले। तांदूळ स्वच्छ धुवून 6 तास पाण्यामध्ये भिजू घातले होते। उडदाची डाळ घेतली 2 ग्लास, रात्रभर पाण्यामध्ये भिजू घातली। नंतर तांदूळ आणि उडदाची डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक त्याचं मिश्रण बनवून घेतलं। याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं, चांगलं एकजीव करायचं। रात्रभर झाकून ठेवायचं। सकाळी बघा किती छान बनवायला घ्यायचे। बघा किती घट्टसर झालेला आहे आणि जास्त झालेला आहे, फुगून खूप छान मुरलेला आहे। याच्यामध्ये टाकायचं, 1 ग्लास टाकून घ्यायचं, व्यवस्थित मिसळून घ्यायचं हे। याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। खायचा सोडा टाकायचा चिमूटभर। परत त्याला मिक्स करून घ्यायचं। नंतर थोडासा ओवा टाकायचा चोळून। ओव्याने खूप छान टेस्ट येते डोस्याला। मस्त असे तव्याला तेल लावून मस्त असे आपण डोसे बनवून घेणार आहेत। मी तव्याला तेल लावायचं, थोडंसं तेल चांगलं तापू द्यायचं। तेल तापल्यानंतर तव्यावर डोसे ठेवायचे। मस्त खरपूस असे डोसे भाजून घ्यायचे, खूप टेस्टी लागतात। शेंगदाण्याच्या आमटीसोबत खूप छान लागतात हे डोसे। एकदा नक्की ट्राय करा। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।